कवितेचं शीर्षक आहे बट्ट्या बोल. गातोय सांभाळून घ्या. रोहित पाटलाचा सगळा नाही नरड्या. काळजाचा गुंता झाला, काळजाचा गुंता झाला, जीव अडकिता झाला. काळजाचा गुंता झाला, जीव अडकिता झाला. पिशीवाली झाला गडी, हुता बेपत्ता झाला. सुचना कस काही, सपनात तूच बाई. चाचपल कुठ कुठ, मनाचा पत्ता नाही. आळराती वावरात मांडला ह्यो कुणी कुळ. हे बट्या बोळ, बट्या बोळ, बट्या बोळ, बट्या बोळ. झाला कसा बट्या बोळ, बट्या बोळ, बट्या बोळ. पाटातन पाणी जात, वावरात थेंब नाही. हे पाटातन पाणी जात, वावरात थेंब नाही. दार फुट फुटल या कळनाच भूम बाई. एकलाच खुळ्यावानी बसलू या माळावर. राखणीची जनावर हुंदाळली गावभर. चार चौघामधी माझा रोजचाच होतो घोळ. ए बट्या बोळ, बट्या बोळ, बट्या बोळ, बट्या बोळ. झाला कसा बट्या बोळ, बट्या बोळ, बट्या बोळ. उतानाच बाजल्यावर, उतानाच बाजल्यावर पडतू या रात्रभर. चांदण्याच्या जतरत शोधू तुला कुठवर. गार गार हवा भारी घाली मला पांघरून. तुझ्या हसण्यानं बाई रान जाई उजरून. चार चौघामधी माझा रोज तास होतो घोळ. ए बट्या बोळ, बट्या बोळ, बट्या बोळ, बट्या बोळ. बट्या बोळ, बट्या बोळ, बट्या बोळ, बट्या बोळ. काळजाच कबूतर उडद या फडा फडा. काळजाच कबूतर उडद या फडा फडा. उसळ ह्यो मनातला कर तू या तडा तडा. रूप तुझ चांदावानी भरलं या मनामंदी. उपसाच नाही जणू पाणी जस हिरी मंदी. काहीतरी करा माझ्या लगनाचा घाला वेळ. ते बट्या बोळ, बट्या बोळ, बट्या बोळ, बट्या बोळ. झाला कसा बट्या बोळ, बट्या बोळ, बट्या बोळ. माय बाप कवितेचं नाव आहे. सोंग जमले लाडोंग जमले, वेदनेतही बाळा प्रेम जमले. सोंग जमले लाडोंग जमले, वेदनेतही बाळा प्रेम जमले. माय बापाच्या कष्टाची जाण असू दे, मळा चुकला या कर्जाच भान असू दे. माय बापाच्या कष्टाची जाण असू दे, मळा चुकला या कर्जाच भान असू दे. रान असू दे सर छान असू दे, मान असू दे सण मान असू दे. रान असू दे सर छान असू दे, मान असू दे सण मान असू दे. तुझ्या वाटला अभिमान असू दे, तुझ्या वाटला अभिमान असू दे, आमच्या वाटला अपमान असू दे. सोंग जमले नाडोंग जमले, वेदनेतही बाळा प्रेम जमले. सोंग जमले नाडोंग जमले, वेदनेतही बाळा प्रेम जमले. माय बापाच केलं सहाल, नको तुझा ताजमहाल. माय बापाच केलं सहाल, नको तुझा ताजमहाल. सुख असू दे तुला रूप असू दे, फोर व्हीलर गाडी तुला माडी असू दे. सुख असू दे तुला रूप असू दे, फोर व्हीलर गाडी तुला माडी असू दे. डौल असू दे सारा डौल असू दे,
डौल असू दे सारा डौल असू दे जाशील तिथे तुझा कौल असू दे सोंग जमले नादोग जमले वेदनेत हिवाळा प्रेम जमले सोंग जमले नादोग जमले वेदनेत हिवाळा प्रेम जमले आणि शेवटी माय बापाला संगती राहू दे तुझ्या घरात पंढरी पाहू दे माय बापाला संगती राहू दे तुझ्या घरात पंढरी पाहू दे तीन असू दे रात असू दे किती बिरून त्याचा गुण असू दे तीन असू दे रात असू दे किती बिरून त्याचा गुण असू दे डोईवरी तुझ्या छत असू दे डोईवरी तुझ्या छत असू दे जाशील तिथे तुझी बत असू ऐ सोंग जमले नादोंग जमले वेदनेत बाळा प्रेम जमले सोंग जमले नादोंग जमले वेदनेत बाळा प्रेम जमले बाळा प्रेम जमले बाळा प्रेम वेळ म्हणा की छंद म्हणा प्रेम म्हणा की नाद म्हणा वेळ म्हणा छंद म्हणा प्रेम म्हणा की नाद म्हणा कवी आम्ही शब्दांशी खेळतो छान म्हणा की बाद म्हणा हातातल्या व्हॉट्सअप कडे डोळे ठेवा पण काल माझ्या व्हॉट्सअप कडे द्या माझ्या कवितेचं नाव आहे व्हॉट्सअप तेच गुड मॉर्निंग त्याच त्या गुड नाईटा तेच ते गुड मॉर्निंग त्याच त्या गुड नाईटा मनाच्या मनाशी मिळत नाही वाटा आटलेल्या प्रेमाचा नुसताच दिखावा आटलेल्या प्रेमाचा नुसताच दिखावा कोणाचा कोणाशी सूर मिळत नाही आजकाल व्हॉट्सअप बघायला मजा येत नाही रोज चारोळी लिहून स्टेटसला टाकतो रोज चारोळी लिहून स्टेटसला टाकतो आज पाहिल का ती मनात विचार येतो काल्पनिक आहे पूर्वीच्या आतुरतेने ती माझं स्टेटस बघत नाही पूर्वीच्या आतुरतेने ती माझं स्टेटस बघत नाही चीनच्या लिस्ट मध्ये तिचं नाव दिसत नाही आजकाल व्हॉट्सअप पाहायला मजा येत नाही सेल्फी आणि डीपी हिरमुसळे होतात ती बघत नाही त्यामुळे सेल्फी आणि डीपी हिरमुसळे होतात इतरांच्या गर्दीत हरवून जातात पूर्वीसारखा आता तिचा लाईक मिळत नाही आजकाल व्हॉट्सअप बघायला मजा येत नाही करावा एखादा मेसेज मनाला खूप वाटतं करावा एखादा मेसेज मनाला खूप वाटतं ब्लॉक करेल म्हणून मन घाबरतं हाय हॅलो कसा आहेस तू हाय हॅलो कसा आहेस तू काहीच आता ते बोलत नाही आजकाल व्हॉट्सअप पाहायला मजा येत नाही वाढदिवस माझा येतो आणि जातो वाढदिवस माझा येतो आणि जातो शुभेच्छांच्या वर्षावर मी तिचाच मेसेज शोधतो मेणबत्त्या फुले केकचे फोटो पाठवणारी ती मेणबत्त्या फुले केकचे फोटो पाठवणारी ती आता काहीच कसं पाठवत नाही आजकाल व्हॉट्सअप पाहायला मजा येत नाही असून ऑनलाईन आता ती दुर्लक्ष करते असून ऑनलाईन आता ती दुर्लक्ष करते नव्या मित्रांच्या सोबतीत उगा आनंद शोधते व्हॉट्सअपची मैत्री कधीच आनंद देत नाही आजकाल व्हॉट्सअप पाहायला मजा येत नाही आजकाल व्हॉट्सअप पाहायला मजा येत नाही धन्यवाद शब्दगंध या कवी संमेलनाच्या पावन आणि साहित्य सुगंधाने दरवळलेल्या या मंगलमय सोहळ्या प्रसंगी मान्यवरांना मी सादरवंदन करते आणि मी आपल्यासमोर एक कविता सादर करते निसटलेले क्षण आयुष्याच्या एका उंचीवर सहज भूतकाळात डोकावले आणि पाहते तर काय कितीतरी क्षण निसटून गेले वाळू निसटते तशी हातातून काळ सरतो क्षणाक्षणातून जगण्याच्या या शर्यतीत आनंदाचे क्षण टिपायचे राहून गेले जबाबदारीचे चोखोड मानेवर ठेवून
केली कसरत तारेवरची, पण निसटून गेले या त्या क्षणाची मी कधीच मोजदाद केली नाही. मी कधीच मोजदाद केली नाही. स्वप्न पूर्ण झाल्यावर आनंदाचा परिमळ दरवळतो. काही स्वप्न अपूर्ण असल्याचा भाव तरंग मणी उमटतो. काही स्वप्न अपूर्ण असल्याचा भाव तरंग मणी उमटतो. कर्तव्य पार करताना काही वेचले, काही गवसले. कर्तव्य पार करताना काही वेचले, काही गवसले. जीवनाचं आकाश खूप मोठं आहे. त्या उंचीवर पोहोचण्याचं स्वप्न अंतर्मनी गाठले. इंद्रधनुचे रंग सारे जीवनात नक्षत्राकरी वेचूया. इंद्रधनुचे रंग सारे जीवनात नक्षत्राकरी वेचूया. आत्मविश्वासाच्या किरणांनी नव्या उमेद आत्मविश्वासाच्या किरणांनी नव्या उमेदीचा ध्यास मनात जगूया. नव्या उमेदीचा ध्यास मनात जगूया. धन्यवाद. धन्यवाद. तर थोडस सध्याच्या परिस्थितीबद्दल मी कुणीही कितीही सांगितलं तरी मी मुसलमानांचा तिरस्कार करू शकत नाही. मला का वाटत राहतं की इथला प्रत्येक माणूस ही माती आपली असावी. माझ्या जन्मावेळी कुणीतरी खालाने माझी नाळ कापली असत. आता कवितेकडे, माझी कविता गायीसारखी गोरीपान नाही. माझी कविता गायीसारखी गोरीपान नाही, ती म्हशीसारखी गायपूट नाही. तिचं दूध हलकं नाही पचायला, जर जाईल फॅट जास्त आहे. तिच्या तुपात भिजवून आरतीच्या वाती पेटणार नाही. तिच्या तुपात भिजवून आरतीच्या वाती पेटणार नाही, तर अंधार भेदणाऱ्या मशाली पेटतील. तिच्या शेणाने मंदिराचे गाभारे सारवले जाणार नाही, तर झोपड्यांच्या भिंती जिंकून सारवल्या जातील. तिची शेणकुटे यज्ञात आहुतीसाठी चालत नसतील, पण पोटातली धग जिवंत राहावी म्हणून ती चुली पेटवतात. माझ्या कवितेला हिंदू मुस्लिम वावड नाही. माझ्या वरून जाती धर्माची पेटत नाही दंगल. माझी कविता माणुसकीचा मंगल हंबरता फोडते. माझी कविता कार्य आहे, ती सगळे रंग झोपते. रोहितला सांगितले की प्रस्तावना करायची नाही. रोहितला आधी सांगितलं समाजात चाललेली सगळी घटना ही प्रस्तावनाच असते आणि कवितेचं नाव घेत. कविता आता लिहिलेली नाही, खूप वर्षापूर्वी लिहिलेली आहे. सगळे असं व्हायचं की आता इथून चाललेलं लिहिलेली आहे. तर कवितेचं नाव युद्ध. युद्ध कदाचित खेळले जात असेल दोन देशात. युद्ध कदाचित खेळले जात असेल दोन देशात, पण युद्ध कापत जाते काळी शांत देशात. युद्ध कदाचित खेळले जात असेल दोन देशात, पण युद्ध कापत जाते काळी शांततेच्या देशात. युद्ध खेळले जाते रक्ताच्या प्रवाहात. युद्ध खेळले जाते रक्ताच्या प्रवाहात, भविष्याच्या अंधारात, इतिहासाच्या पाठीवर बसून. युद्ध खेळले जाते रक्ताच्या प्रवाहात, भविष्याच्या अंधारात, इतिहासाच्या पाठीवर बसून, काळाच्या नाकावर टिचून, अंगातल्या नागड्या बालकाच्या नाड्यावर सांगिनी ठेवून युद्ध खेळले जाते. युद्ध खेळले जाते पोटार्थी सैन्याच्या बळावर. युद्ध खेळले जाते पोटार्थी सैन्याच्या बळावर. सिंहासनाची सत्ता, जमिनीचा ताबा, व्यापारी पेटा काबीज करा. युद्ध खेळले जाते पोटार्थी सैन्याच्या बळावर. सिंहासनाची सत्ता, जमिनीवरचा ताबा, व्यापारी पेटा काबीज करायला सत्ताधीशाच्या अमानुष महत्वाकांक्षेत सांगतो. सत्ताधीशाच्या अमानुष महत्वाकांक्षेसाठी युद्ध काय आहे तर युद्ध असतो सोहळा. म्हणजे काही लोकांसाठी युद्ध सोहळा असतो. कशाचा सोहळा असतो? युद्ध असतो सोहळा येणाऱ्या सर्व ऋतूंचे हंगाम गाळण्याचा. युद्ध असतो सोहळा येणाऱ्या सर्व ऋतूंचे हंगाम गाळण्याचा, बहर गाळण्याचा, गावाचे अस्तित्व संपवून खंडहर करण्याचा, अवशेष करण्याचा, माणसाची माणुसकी नामशेष करण्याचा युद्ध असतो सोहळा. युद्ध असतो सोहळा विजयाच्या नशेसाठी पराभवाच्या दिशेने चाललेला अटळ सोहळा. युद्ध असतो विजयाच्या नशेसाठी पराभवाच्या दिशेने चाललेला अटळ सोहळा. युद्ध असते लांडग्याच्या दमावाची कुंजी.
युद्ध असते लाडक्याच्या जमावाची कृती, समानाच्या निर्दयी वाळवंटात सुरवंटाची संस्कृती, सुरवंटाची संस्कृती, युद्ध एक महान, युद्ध एक महान. काय वा वा. एक मतला आणि 2 शेर येतो. तोंड देतो रोज कुठल्या वादळाला, तोंड देतो रोज कुठल्या वादळाला, बाप झाल्यावर उमजले लेकर आला, बाप झाल्यावर उमजले लेकर आला. कारवाई की दिखावा प्रश्न आहे, कारवाई की दिखावा प्रश्न आहे. पोचला बलिदा असावा रक्षकाला, पोचला बलिदा असावा रक्षकाला. मुक्त होण्या मी असा दारी उभा पण, मुक्त होण्या मी असा दारी उभा पण. या पुजाऱ्यांचा घराणा विठ्ठलाला, या पुजाऱ्यांचा घराणा विठ्ठलाला. गजल घेतो. व्यर्थ सारे पुस्तकी हे ज्ञान आहे, व्यर्थ सारे पुस्तकी हे ज्ञान आहे. वास्तवाचे त्यास कोठे भान आहे, वास्तवाचे त्यास कोठे भान आहे. नोकरीची ना घराची काळजी बस, नोकरीची ना घराची काळजी बस. छोकरीवर जिंदगी कुर्बान आहे, छोकरीवर जिंदगी कुर्बान आहे. राबतो रानात भोळा बाप त्याचा, राबतो रानात भोळा बाप त्याचा. पोर येथे नाचते बेभान आहे, पोर येथे नाचते बेभान आहे. हुंदके दाबून रडते रोज तीही, हुंदके दाबून रडते रोज तीही. बोलते पण सर्व काही छान आहे, बोलते पण सर्व काही छान आहे. लाभले ज्यांनी पणाला सर्व काही, लाभले ज्यांनी पणाला सर्व काही. त्यास लुटतो यात कसली शान आहे, त्यास लुटतो यात कसली शान आहे. व्यर्थ सारे पुस्तकी हे ज्ञान आहे, वास्तवाचे त्यास कोठे भान आहे. धन्यवाद. खुरप नावाची कविता आहे. पोद्दार सर खुरप्याला पोद्दार सर होते त्यावेळेला, म्हणून त्यांचं नाव आहे. खुरप्याला धार असावी लागते, खुरप्याला धार असावी लागते. अन्यथा मालक ओरडतो, अन्यथा मालक ओरडतो. दाढीचे केस एकदा काढून भागत नाही, दाढीचे केस एकदा काढून भागत नाही. जमिनीतले तणही एकदा काढून भागत नाही. म्हणून जगण्याचे अवांतर तण काढण्यासाठी मजबूत लागतं खुरप. खुरप शस्त्र नाही तर जगण्याचं हत्यार आहे. ते उडीतून बाहेर काढतं आणि मग व्यवस्थेवर चाबूक मारून पोटही भरतं. एक तण जात नाही तोवर दुसरं उगवतं, एक तण जात नाही तोवर दुसरं उगवतं, पुन्हा तिसरं. मग हे वाढतच जातं. जगण्याच्या समृद्ध वाटेवर पीक आणि जगणं वेगळं नसतं. दोघांमधील नाशवंत बाजूला करण्यासाठी खुरप धारदार असावं. ऐस पैस तण उभ्या पिकात उभं राहतं आणि खुरप्याला धार येते आणि मग माणूस यशाच्या मार्गावर जाताना खुरपच उपयोगी पडतं. खुरप मातीसारखं काळपट असतं. खुरप्यांचा जन्म मातीतला. जसा शेतकरी मातीत राहून काळा पडतो तसं खुरपही काळं असतं. खुरप असावं लागतं पोलादी, त्याचा स्वाभिमान टिकतो, नाहीतर ते मोडून पडतं. चिकटलेली माती बाया काढताना विचारतात याला धार किती आहे. अगदी तळाशी जाऊन शिवार काळ होत करतं. जमिनीतलं तण मोकळं करतं आणि मग त्या बायाला खुरप्याचं महत्व कळतं आणि म्हणून खुरप्याला धार असावी लागते.
थोड्या वेळानंतर असं आपण सहज बोलतो त्याच्यावरची ही कळेल. किती बेफिकिरीनं वापरलं जातं शब्दात, किती बेफिकिरीनं वापरलं जातं शब्दांना, मग शब्द स्वतःलाच हरवत जातात आणि अर्थाचं ओझं वाहतात. आता हेच पहा ना, आता हेच पहा ना, थोड्या वेळानंतर एक अपूर्ण वाक्य, थोड्या वेळानंतर एक अपूर्ण वाक्य ज्या पुढं असू शकतं कोणतंही क्रियापद. थोड्या वेळानंतरला सेकंद, मिनिट, तास, दिवस नसतं बांधील. थोड्या वेळानंतरला सेकंद, मिनिट, तास, दिवस नसतं बांधील. काळाचं कोणतंच एकक, कोणतंच परिमाण नसतं बांधील. थोड्या वेळानंतर म्हणजे कधीच्या प्रतीक्षेत, थोड्या वेळानंतर म्हणजे कधीच्या प्रतीक्षेत साचत राहतात पापण्यांवर महिने, वर्ष, आयुष्यही, आणि चढत राहतात थरावर थर. तरी असतच तळाशी जीव धरून थोड्या वेळानंतर, थोड्या वेळानंतर. नमस्कार, मी युवराज पाटील. माझ्या कवितेचं शीर्षक आहे मी बुद्ध झालो. कवितेचं शीर्षक आहे मी बुद्ध झालो. मौनात अर्थ पेरुनी, मौनात अर्थ पेरुनी मी केवळा प्रसिद्ध झालो. मौनात अर्थ पेरुनी मी केवळा प्रसिद्ध झालो. मोह जुगारून वैभवाचा, मोह जुगारून वैभवाचा सुखास सिद्ध झालो, सुखास सिद्ध झालो. अज्ञान तिमिर निरसुनी, अज्ञान तिमिर निरसुनी जिंकले सहज क्रोधास. अज्ञान तिमिर निरसुनी जिंकले सहज क्रोधास. दीप उजळता विवेकाचा, दीप उजळता विवेकाचा अंतरी निशब्द झालो. मौनात अर्थ पेरुनी मी केवळा प्रसिद्ध झालो. मोह जुगारून वैभवाचा सुखास सिद्ध झालो. विजलो कैक वेळा जळुनी, विजलो कैक वेळा जळुनी बहरलो मी पुन्हा पुन्हा. विजलो कैक वेळा जळुनी बहरलो मी पुन्हा पुन्हा. ताऊन सुधातून सोन्यासारखा, ताऊन सुधारून सोन्यासारखा शेवटी शुद्ध झालो. मौनात अर्थ पेरुनी मी केवळा प्रसिद्ध झालो. मोह जुगारून वैभवाचा सुखास सिद्ध झालो. करुणेचा सागर पिऊनी, करुणेचा सागर पिऊनी घातली जखमांवर फुंकर. करुणेचा सागर पिऊनी घातली जखमावर फुंकर. निर्भयतेचे जगणे जगताना, निर्भयतेचे जगणे जगताना मरणास निषिद्ध झालो. मौनात अर्थ पेरुनी मी केवळा प्रसिद्ध झालो. मोह जुगारून वैभवाचा सुखास सिद्ध झालो. शेवटी फार सुंदर लिहिलंय. तृष्णेची साखळी तोडूनी, तृष्णेची साखळी तोडूनी लोटले दुःखास दूर. तृष्णेची साखळी तोडूनी लोटले दुःखास दूर. भोवत आली गर्दी सैतानांची, भोवत आली गर्दी सैतानांची तरीही मी बुद्ध झालो. मौनात अर्थ पेरुनी मी केवळा प्रसिद्ध झालो. मोह जुगारून वैभवाचा सुखास सिद्ध झालो. भोवत आली गर्दी सैतानांची तरीही मी बुद्ध झालो, तरीही मी बुद्ध झालो, तरीही मी बुद्ध झालो. धन्यवाद. व्यासपीठावरील मान्यवर आणि काव्य रसिक हो, वेळ न दवडता माझी कविता सादर करते. माझ्या कवितेचा शीर्षक आहे माझी माय मराठी. माझी माय मराठी अभिमान येते ओठी, माझी माय मराठी अभिमान येते ओठी. कवितेचं हर्ष येते भारुण कवळण गाते, ओ वाड्यातून ही रमते, ओव्यामधून ती सजते. माझी ये मराठी अभिमान येते ओठी. विश्वात कथेच्या फुलते, विश्वात कथेच्या फुलते, शब्दालंकारे खुलते, वास्तवास न्याय देते, आविष्कारातून नटते. माझी माय मराठी अभिमान येते ओठी. कधी कादंबरी बनते, कधी कादंबरी बनते, अन शब्दासह डोलते. वेदक वेदगली ठरते, वेदक वेदगली ठरते, सकला नाका बीज करते. माझी मराठी
अभिमाने येते ओठी लालिते ही मांडते लालिते ही मांडते संवादाली उलगडते लालिते ही मांडते संवादाली उलगडते ते जोन्मेषरी पांडिते मोहिनी जणू घालते माझी माय मराठी अभिमाने येते ओढी सारस्वताची स्फुरते सारस्वताची स्फुरते नाट्यातूनही प्रकटते नाट्यातूनही प्रकटते नवरसातूनही दर्शवते विश्वाला स्पर्शही करते माझी माय मराठी अभिमाने येते ओठी. धन्यवाद. कवितेचं शीर्षक आहे मोबाईल. म्हातारं होण्याऐवजी मी मोबाईल व्हायला हवं. म्हातारं होण्याऐवजी मी मोबाईल व्हायला हवं होतं आणि काळजामध्ये माझे एखादं सिम कार्ड असायला हवं. म्हातारं होण्याऐवजी मी मोबाईल व्हायला हवं होतं आणि काळजामध्ये माझे एखादं सिम कार्ड असायला हवं होतं. मुलांनी तेव्हा स्वतःपेक्षाही जास्त माझी काळजी घेतली असती. मुलांनी तेव्हा स्वतःपेक्षाही जास्त माझी काळजी घेतली असती आणि व्हिडिओ कॉलवर का होईना पण आपली माणसं भेटली असती. माझा रिकामं पोट सुद्धा मग दिसलं असतं स्क्रीनवर. माझं रिकामं पोट सुद्धा मग दिसलं असतं स्क्रीनवर आणि हवं तसं वागलो असतो फक्त एका क्लिकवर. कुणालाही घरामध्ये मग माझी अडचण झाली असती. कुणालाही घरामध्ये मग माझी अडचण झाली नसती आणि काळजाजवळ खिशामध्ये माझी जागा खास असते. माझ्या मधल्या सिम कार्डचंही मग रिचार्ज करावं लागलं असतं. माझ्या मधल्या सिम कार्डचंही मग रिचार्ज करावं लागलं असतं आणि वृद्धाश्रमांच्या मुलांच्या कधी मनातही आलं नसतं. घरामधलं कोणीतरी नेहमी सोबत माझ्या राहिलं असतं. घरामधलं कुणीतरी नेहमी सोबत माझ्या राहिलं असतं आणि रात्री जाग आल्यावरही काळजीने मला पाहिलं असतं. घरामधलं कुणीतरी नेहमी सोबत माझ्या राहिलं असतं आणि रात्री जाग आल्यावरही काळजीने मला पाहिलं असतं. माझ्या संगतीने नातवंडे माझी कार्टून मध्ये रमली असती. माझ्या संगतीने नातवंडे माझी कार्टून मध्ये रमली असती आणि कधी कधी माझ्यासाठी रुसूनही बसली असती. माझं सुद्धा आधीमध्ये नेटवर्क डाऊन झालं असतं. माझं सुद्धा हृदयामध्ये नेटवर्क डाऊन झालं असतं. धडपड करून मुलांनी मला रेंज मध्येही आणलं असतं. घरामध्ये मुलांनी मला एकटं कधी सोडलं नसतं. घरामध्ये मुलांनी मला एकटं कधी सोडलं नसतं आणि घराबाहेर पडताना सतत सोबत नेलं असतं. आता सारखं एकटं तेव्हा मला वाटलं. आता सारखं एकटं तेव्हा मला वाटलं नसतं आणि तळहातावरच्या फोडासारखं मुलांनी मला जपलं असतं. म्हणून म्हणतो म्हातारं होण्याऐवजी मी मोबाईल व्हायला हवं. म्हणून म्हणतो म्हातारं होण्याऐवजी मी मोबाईल व्हायला हवं होतं आणि काळजामध्ये माझे एखादं सिम कार्ड असायला हवं होतं. कागदामध्ये माझे एखादं सिम कार्ड. कवितेचं शीर्षक आहे बाप मला हवा आहे. कवितेचं शीर्षक बाप मला हवा आहे. गळ्यात 5 मणी बंद पोतीच्या सोडून देवाला नाही कसली कटकट आता आनंद झालाय बाप्पा. गळ्यात 5 मणी बंद पोतीच्या सोडून देवाला नाही कसली कटकट आता आनंद झालाय बापाला. तुझी कटकट मिटवण्यासाठी बाप मला हवा आहे. मानानं मला जगवण्यासाठी बाप मला हवा आहे. डोकीवर जग जगा देवी गळ्यात दर्शन आहे देवीचं. तोंडात गाणं मनात गाणं भय तुला लय भक्ताचं. डोकीवर जग जगा देवी गळ्यात दर्शन आहे देवीचं. तोंडात गाणं मनात गाणं भय तुला लय भक्ताचं. ते भय घालवण्यासाठी बाप मला हवा आहे. मनानं मला जगवण्यासाठी बाप मला हवा आहे. जुलव्याच्या दिवशी आनंदाच्या दिवशी तळ गेल्या हिरव्या चुड्याचं. जुलव्याच्या दिवशी आनंदाच्या दिवशी तळ गेल्या हिरव्या चुड्याचं. कपाळाला कुंकू त्यावर भंडारा कुंकवाला घरण लागले भंडाऱ्याचं. चे भंडार घरण सोडवण्यासाठी बाप मला हवा आहे. मला विलय कंटाळा आलाय ज्योतीचं पोर म्हणून घ्यायला. मला विलय कंटाळा आलाय ज्योतीचं पोर म्हणून घ्यायला. जावं जिथं तिथं लागल्यात उडगं पोर म्हणायला. मला विलय कंटाळा आलाय ज्योतीचं पोर म्हणून घ्यायला. जावं जिथं तिथं लागल्यात उडगं पोर म्हणायला. साऱ्याची तोंड बंद करण्यासाठी बाप मला हवा आहे. मानानं मला जगवण्यासाठी
बाप मला हाय. गळा कापलाय तुझ्या बापानं, शिव्या घालू नकोस तू बापाला. गळा कापलाय तुझ्या बापानं, शिव्या घालू नकोस तू बापाला. टाक पडली तोड दर्शन फुडून टाक त्या देवाला. गळा कापलाय तुझ्या बापानं, शिव्या घालू नकोस तू बापाला. टाक पडली तोड दर्शन फुडून टाकता देवाला. आई माझं शेवट साक्षी, सारा आयुष्य सुखानं जगशील. आई माझा शेवटचा एकशे उरलं आयुष्य सुखानं जगशील. फेकून नदीत पिकून नदी द्याव सर, एकाच पुरुषाची लगीन करशील. मग मी म्हणेन बाप मला मिळाला, मानानं मला मिळण्यासाठी बाप मला मिळाला. मानानं मला जगवण्यासाठी बाप मला मिळाला. सन्मानानं मला जगवण्यासाठी बाप मला मिळाला. धन्यवाद. नमस्कार सगळ्यांना. आजची कविता माझी पावसावरती आहे, जो अजून आलेला नाही म्हणावं तसा. त्याच्यासाठी पहिल्या 2 ओळी अशा आहे की एखादा व्यक्ती काम करण्याआधी जर त्याचं कौतुक केलं तर तो हुरळून जाऊन आणखी जास्त काम करतो. तर मला असं वाटतं की थोडस पावसाचं कौतुक करावं, जेणेकरून तो जास्त बरसेल. कविता अशी आहे. नभ नभात सावळे किती साजरे गोजरे, नभ नभात सावळे किती साजरे गोजरे, त्यात पावसाचे गाठोडे आज बेधुंद सुटले. नभ नभात सावळे किती साजरे गोजरे, त्यात पावसाचे गाठोडे आज बेधुंद सुटले. नशा मातीच्या वासाची, नशा मातीच्या वासाची डौल पावळणीचा खिडकीवर, नशा मातीच्या वासाची डौल पावळणीचा खिडकीवर, चिंब चिंब होते वेल पावसाहून तिजवर. कधी हिसडा वाऱ्याचा, कधी हिसडा वाऱ्याचा थेंब शिंपडून जातो, कधी हिसडा वाऱ्याचा थेंब शिंपडून जातो. माझ्या पानावरच्या कवितेस नवा बहर फुलतो, माझ्या पानावरच्या कवितेस नवा बहर फुलतो. मन ढगाळले सारे, मन ढगाळले सारे धाक प्रीतीवरचा उठला, मन ढगाळले सारे धाक प्रीतीवरचा उठला. निर्झरीने बाहू पसरता सागर असं पाहून तिचाही ताबा सुटला. निर्झरणी नदी, निर्झरीने पाहू पसरता सागर असं पाहून तिचाही ताबा सुटला. आज नेसून या हिरवळ वसुंधरा मोगरा माळी, आज नेसून या हिरवळ वसुंधरा मोगरा माळे. किती गोंडस दिसते नभ नभात सावळे, किती गोंडस दिसते नभ नभात सावळे. माझ्या कवितेचं नाव आहे बायको शिवाय काही अडत नाही. ही रोजच्या जीवनातली आम्ही सर्वांना एक सुटेबल अशी ही कविता आहे. बायको शिवाय काही अडत नाही. हातात रुमाल पाकिट, चहाच्या कपात गडदशाही, हातात रुमाल पाकिट, चहाच्या कपात गडदशाही. आणि नवऱ्याला नेहमीच वाटतं बायको शिवाय काही अडत नाही. माहेरी ती गेलीच कधी होते घरही अनोळखी, माहेरी ती गेलीच कधी होते घरही अनोळखी. शर्ट पॅन्ट रुमाल आणि यांची सुद्धा कसरत खरी. मग फोनवरूनच ओरडायचं तिला, मग फोनवरूनच ओरडायचं तिला. एक गोष्ट धड सापडत नाही आणि नवऱ्याला नेहमीच वाटतं बायको शिवाय काही अडत नाही. रोजचे गरम पोहे उपमा यांना नेहमीच बोर वाटतो, रोजचे गरम पोहे उपमा यांना नेहमीच बोर वाटतो. आता बघूनच किचनकडे पोट भरायचा घोर लागतो. आपणच भाजलेल्या ब्रेडचा तुकडा मग आपणच सोडत नाही, आपणच भाजलेल्या ब्रेडचा तुकडा मग आपणच तोडत नाही. आणि नवऱ्याला नेहमीच वाटतं की बायको शिवाय काही अडत नाही. मग बाहेरचं तर बाहेरचं म्हणून हाणतो मिसळीवर ताव, मग बाहेरचं तर बाहेरचं म्हणून हाणतो मिसळीवर ताव. आणि आज मात्र भारी लागतो यांना झणझणीत वड्यासोबत पाव, आज मात्र भारी लागतो यांना झणझणीत वड्यासोबत पाव. दुसऱ्या दिवशी टॉयलेटचं मात्र तासभर दार उघडत नाही आणि नेहमीच नवऱ्याला वाटतं की बायको शिवाय काही अडत नाही. आणि एक शेवटचं, आता मात्र आपलंच घर मनोमन खायला उठतं. आता आठवडाभर झालंय ती जाऊ माहेरी, आता मात्र आपलंच घर मनोमन खायला उठतं. तिच्या परतीच्या वाटेकडे सारखं सारखं पळत सुटतं. चेहऱ्यावरचा एकटेपणा लपवून सुद्धा दडत नाही, चेहऱ्यावरचा एकटेपणा यांच्या लपवून सुद्धा दडत नाही.
आणि तरीही नवऱ्याला नेहमीच वाटतं की बायकोशिवाय काही अडत नाही, बायकोशिवाय काही अडत नाही. आयुष्य वेदनांचे होते हमाल झाले, आयुष्य वेदनांचे होते हमाल झाले, नशिबात प्रेम आले जणे कमाल झाले. शहरात पाखरांचा गेला थवा कधीचा, शहरात पाखरांचा गेला थवा कधीचा, ती झोपडी म्हणाली भेटून साल झाली. गझलेत मी सखीची केली स्तुती जराशी, गझलेत मी सखीची केली स्तुती जराशी, अन डाल ते गुलाबी लाजून लाल झाली. मंदीत काल झाली भलतीच नोटबंदी, मंदीत काल झाली भलतीच नोटबंदी, सामान्य माणसांचे रांगेत हाल झाले. मी सत्य मांडताना सारे निशब्द होते, मी सत्य मांडताना सारे निशब्द होते, गेलो निघून तेव्हा मागे बवाल झाले. मैदान साक्ष देते डावात जिंकल्याची, मैदान साक्ष देते डावात जिंकल्याची, लाचार सामन्यांचे खोटे निकाल झाले. अंधार बीत ज्यांनी केला प्रवास येथे, अंधार बीत ज्यांनी केला प्रवास येथे, वाटेत काल त्यांच्या पुस्तक मशाल झाले, जाणे कमाल झाले. धन्यवाद. पावसाचे दिवस आहेत, पावसावरचीच एक कविता आहे. पाऊस येतो म्हणजे काय होतं तर एक ढग येतो, त्याला थंड हवा लागते, थेंबा थेंबाही पाऊस येतो आणि सगळीकडे हिरवळी पसरते. तर या पावसाचं आणि मानवी मनाचं नातं सांगते. कवितेचं नाव आहे पावसाचं येणं. पावसाचं येणं म्हणजे एक काळा मेघ असतं, पावसाचं येणं म्हणजे एक काळा मेघ असतं, आनंद नक्की मिळणार अशी दगडावरची रेघ असतं. पावसाचं येणं, पावसाचं येणं म्हणजे थंडगार हवा असतं, पावसाचं येणं म्हणजे थंडगार हवा असतं, मनातल्या मनात फडफडणारा असीम स्वप्नांचा थवा असतं. पावसाचं येणं, पावसाचं येणं म्हणजे एक टपोरा थेंब असतं, पावसाचं येणं म्हणजे एक टपोरा थेंब असतं, कोरड्या कोरड्या जीवनातलं मन बोल चिंब असतं. आणि शेवटच्या ओळी अशा आहेत, पावसाचं येणं, पावसाचं येणं म्हणजे हिरवगार रान असतं, पावसाचं येणं म्हणजे हिरवगार रान असतं, वेड्यासारखं वागणारं निसटलेलं भान असतं, निसटलेलं भान असतं. धन्यवाद. ती दुसऱ्याची होताना पाहून मी माझ्या वेदनेला म्हणालो, ती दुसऱ्याची होताना पाहून मी माझ्या वेदनेला म्हणालो, हा थोडं तुझ्याशी बोलायचं. ती दुसऱ्याची होताना पाहून मी माझ्या काळजाच्या वेदनेला म्हणालो, शब्द आला. ती दुसऱ्याची होताना पाहून मी माझ्या काळजाच्या वेदनेला म्हणालो, थांब थोडं तुझ्याशी बोलायचं आहे. ती तर मला सोडून गेली, ती वेदने ती तर मला सोडून गेली, आता मला तुझ्यावरच प्रेम करायचं. संपली का? त्या कवितेचं नाव आहे प्रेम कविते घटस्थापना. प्रिये विचार तुझ्या मना, आठव प्रेमाची घटस्थापना. प्रिये आठव तुझ्या मना, आठव प्रेमाची घटस्थापना. बीज पेरले हृदयावरती घटस्थापनेचे, विराने चिडले अंकुर घोटळे प्रीतीचे. स्वप्नाचा तो देवा लाविला देव्हारी हृदयाच्या, अभिमानाने वाती वळल्या आशा निराशेच्या. धुंदीचा तो सुगंध पसरलेल्या प्रीतीच्या पुष्पमाळा, आनंदाचा प्रकाश उजळलेल्या भावनेच्या उग्रज्वाला. जगनिंदेचे वारे झोंबले दृढ निश्चयी पडत्याशी, दुर्दैवाने दिवा भिजला कुठे शिंकली माशी. काळाने की घट हलविला आपल्या दोन्ही कराने, काळाने की घट हलविला आपल्या दोन्ही कराने. तुझे लग्न ठरणी धोका दिला त्या विश्वंभराने. दुर्दैवाचे वादळ सुटले, काय समजून नशीब फुटले. खरे तर दैवानेच प्रेम उलटले, खरे तर दैवानेच प्रेम उलटले. मी प्रेम करता काही म्हणत नाही, तो विषय गेला. धन्यवाद. प्रस्तावना करत नाही. शब्द तर आपलेच असतात, शब्द तर आपलेच असतात, कल्पना आपल्याच असतात, कल्पना आपल्याच असतात.
मनाला काहीतरी सांगून जातात, मनाला काहीतरी सांगून जातात. निदान त्या क्षणाला तरी सारी दुःख हरवून जातात. निदान त्या क्षणाला तरी सारी दुःखे हरवून जातात. आणि तेच माझं बळ असतं, तेच माझं बळ असतं. आता माझी कविता जे भाग घेतले, सहभाग घेतलोय त्या तर मगाशी त्याबद्दल बोललं त्या या वयात देखील जे जुनं आठवणी असतात त्या आठवणी इथं मी विदित करतोय. माझ्या या वयातलं आता मी ज्येष्ठ नागरिक आहे तरी जुन्या आठवणी असतात. कधी नदी, कधी सागरा काठी रेती, कधी नदी, कधी सागरा काठी रेती, कधी वनविहारी, कधी वनविहारी, कधी एकांतात, कधी वनविहारी, कधी एकांतात, कधी पर्वती उंच आकाशी, कधी पर्वती उंच आकाशी त्या शिलेवर, कधी पर्वती उंच आकाशी त्या शिलेवर, कधी वृक्षाच्या सावलीत, कधी वृक्षाच्या सावलीत, कधी पाठमोरे, कधी कवेत, कधी कवेत कमरेला दोघांचे हात, ती चालताना साथ, ती चालताना साथ, माझ्या बरोबर आठवणीने भरलेले एक एक घास, ती चालताना साथ, माझ्या बरोबर आठवणीने भरलेले एक एक घास, त्या बागेतल्या बाकावर, त्या बागेतल्या बाकावर दोघांचे हात हाती, त्या त्या बागेतल्या बाकावर दोघांचे हात हाती, भरल्या डोळ्यातील भाव आनंदाचे, भरल्या डोळ्यातील भाव आनंदाचे. तो वृद्ध म्हणतो, काय पाहते आहेस, काय पाहते आहेस. ती म्हणते, तुझ्या डोळ्यात पाहत आल्या ऐकते आहे मी. काय पाहते आहेस, तुझ्या डोळ्यात पाहत आल्या ऐकते आहे मी तुझी कविता. त्या भर तारुण्यातील दोघांचे भरले क्षण आणि क्षण, त्या भर तारुण्यातील दोघांचे भरले क्षण आणि क्षण, जागवल्यास या सायंकाळच्या मावळत्या, जागवल्यास या सायंकाळच्या मावळत्या सूर्याच्या साक्षीनं. तो सूर्य क्षितिजा खाली त्या डोंगरा मागे, दोघ जण रथ आहे, एक क्षितिज म्हणजे समजा तुम्ही काय ते, तो सूर्य क्षितिजा खाली त्या उंच डोंगरामध्ये पलीकडे सरकतो आहे. कसं मस्त वाटत आहे तुझ्या सुरकुतलेल्या हातांची, तुझ्या सुरकुतलेल्या हातांची आणि स्पर्शाची ऊब त्या यौवनातील स्पर्शासारखी. या गुलाबी थंडीत, थंडीत, या गुलाबी थंडीत देखील बघितलंस ती पहाट, या गुलाबी थंडीत देखील बघितलंस ती पहाट. तो सूर्य उगवत आहे तांबूला, तो सूर्य उगवत आहे तांबूसला. तांबूसला प्रकाश अजूनही, तांबूसला प्रकाश अजूनही तुझे हात माझ्या हाती आहे, माझ्या हाती आहे.